हेलो स्टूडेंट्स, टुडे वी विल सेल अबाउट ब्रिज कोर्स टेस्ट 3 आहे आजची। आज आहे थर्ड टेस्ट पाहणार आपण 10th स्टँडर्ड साठी आणि सब्जेक्ट आहे आपला सायन्स अँड टेक्नॉलॉजी। 30 मार्क्सची टेस्ट आहे, 1 आवर याचा टाइम आपल्याला दिलेला आहे। ओके, तर फटाफट व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की एक्सप्लेनेशन सोबतच तुम्हाला आन्सर सुद्धा दिलेले आहे। आन्सर द फॉलोइंग हे फर्स्ट क्वेश्चन आहे आपला। फर्स्ट आहे त्याच्यामध्ये क्लासिफाय द फॉलोइंग इनटू स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक ऍसिड। स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक ऍसिड मध्ये क्लासिफाय करायचं H2CO3, HNO3, HCl आणि नंतर आहे CS3, COOH, यांना क्लासिफाय करायचं आहे। तर स्ट्रॉंग ऍसिड आहे HCl, HNO3 आणि वीक ऍसिड आहे H2CO3 आणि CS3, COOH। क्वेश्चन 1 मध्ये सेकंड आहे, गिव सायंटिफिक रिझन, सायंटिफिक रिझन द्यायचा आहे, 2 मार्क्स इच आहे यांना। पॅसेंजर्स टर्न्स लेफ्ट व्हेन बस टर्न्स राईट इमिजिएटली। जेव्हा बस राईट टर्न घेते तेव्हा पॅसेंजर लेफ्टला मूव होतात। व्हेन वी सीट इन अ बस अँड द बस इज इन मोशन वी आर इन अ स्टेट ऑफ मोशन इन द सेम डायरेक्शन। जेव्हा आपण बसमध्ये बसलेलो असतो आणि बस मोशनमध्ये असते तर आपण एका सेम डायरेक्शनमध्ये असतो। व्हेन अ बस टेक शार्प राईट टर्न अवर बॉडी टेन्स टू मेंटेन द स्टेट ऑफ मोशन इन द स्ट्रेट लाईन ड्यू टू इनर्जिया। जेव्हा आपण बस ही जेव्हा राईट टर्न घेईल तेव्हा आपली बॉडीला काय सवय पडलेली होती, स्ट्रेट जायची, म्हणून ते त्याच्यामध्येच राहायचा परत प्रयत्न करेल आणि त्याला म्हणतात इनर्जिया। हेन्स वी फॉल लेफ्ट साइड, म्हणून आपण लेफ्ट साइडला जातो। क्वेश्चन 3 आहे, कंप्लीट द फॉलोइंग चार्ट, डायमंडचे युजेस लिहायचे आहे। सो डायमंड ग्लास कटिंग, रॉक ड्रिलिंग, ऑर्नामेंट्स मेकिंग, आय सर्जरी आणि पॉलिशिंग अदर डायमंड्स, एवढ्या कामासाठी यूज होतो। आणि सॅटेलाइटच्या विंड जे विंडोज आहे त्याच्यामध्ये सुद्धा डायमंड यूज केला जातो। क्वेश्चन 4 आहे, राईट द डिफरन्स बिटवीन सॅच्युरेटेड अँड अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन। सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बनमध्ये काय डिफरन्स वाटते तुम्हाला ते लिहा। म्हणते हायड्रोकार्बन कंटेनिंग ओनली सिंगल बॉन्ड्स बिटवीन कार्बन ॲटम आर कॉल्ड ॲज सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन। कार्बन कार्बनमध्ये जिथे जिथे सिंगल बॉन्ड असेल त्याला काय म्हणतो आपण सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन, जसं का मिथेन इथेन। आता मिथेनमध्ये तर कार्बनमध्ये सिंगल बॉन्ड नाही आहे, पण मिथेन इज द स्मॉलेस्ट हायड्रोकार्बन, इथेनमध्ये सीमध्ये सिंगलच राहील। हायड्रोकार्बन कंटेनिंग ॲटलीस्ट डबल ऑर ट्रिपल बॉन्ड्स बिटवीन कार्बन ॲटम्स आर कॉल्ड ॲज अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन। ज्याच्यामध्ये डबल किंवा ट्रिपल बॉन्ड असेल एक तरी त्यांना काय म्हणते अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन। एक्झाम्पल आहे इथिन, इथाइन। ओके, तर हे झाले इथिन डबल बॉन्डचं एक्झाम्पल आणि इथाइन ट्रिपल बॉन्डचं एक्झाम्पल। कम्प्लीट द फॉलोइंग टेबल, ऍसिड आणि बेस मध्ये ब्ल्यू लिटमस, रेड ऍसिड मध्ये रेड, बेस मध्ये ब्ल्यू, मिथिल ऑरेंज, पिंक येलो, फिनोप्थलिन कलरलेस टू पिंक। क्वेश्चन 6 आहे, ऑब्झर्व द फॉलोइंग डायग्राम अँड राईट द लॉ इन युअर वर्ड्स। डायग्राम आहे, मी देऊन देईल तुम्हाला। द वेट ऑफ कंपाउंड इज द सेम ॲज द वेट ऑफ कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट। एलिमेंट जेव्हा जो फायनल कंपाऊंड आहे त्याचा वेट सारखाच राहील पहिलेच्या कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट एलिमेंटवर, म्हणजे आपल्या वर्ड मध्ये लिहायचा, म्हणून आपण डायरेक्ट स्टेटमेंट जसंच्या तसं लिहिलं नाही, त्याला लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर म्हणतात। क्वेश्चन 2 आहे, सॉल्व द फॉलोइंग, 3 मार्क्स आहे इच च, फाइंड पॉझिटिव्ह निगेटिव्ह ऑर झिरो वर्क फ्रॉम द फोर्स अँड डिस्प्लेसमेंट। गिव्ह जर्क टू व्हेकल, व्हेकलला जर्क देणे पॉझिटिव्ह वर्क। स्विंग अ स्टोन टाईड वन एंड ऑफ रोप इन सर्क्युलर मोशन, सर्क्युलर गोल गोल फिरवणे दगड बांधून, झिरो वर्क होत आहे कारण की 90 डिग्रीचा अँगल तयार होतो फोर्स आणि डिस्प्लेसमेंटमध्ये। कॅच द बॉल निगेटिव्ह वर्क आहे कारण की तुम्ही बॉलच्या अपोजिट डायरेक्शननी फोर्स लावत आहात। देन त्याच्यामध्येच क्वेश्चन 2 आहे, राईट रूल्स फॉर रे डायग्राम फ्रॉम फॉलोइंग पिक्चर। रे डायग्रामचे रूल्स लिहायचे आपल्याला खालची पिक्चर बघून। फर्स्ट रूल आहे, इफ एन इन्सिडेंट रे इज पॅरलल टू द प्रिन्सिपल ऍक्सिस देन द रिफ्लेक्टेड रे पासेस थ्रू द प्रिन्सिपल फोकस।
इफ इंसिडेंट रे इज पैरेलल टू प्रिंसिपल एक्सिस, जसी इंसिडेंट रे पैरेलल रही प्रिंसिपल एक्सिस ला के देन द रिफ्लेक्टेड रे पासेस थ्रू द प्रिंसिपल फोकस, तेव्हा हे झाली इंसिडेंट रे, तेव्हा रिफ्लेक्टेड रे फोकस मधूनच जाईल. हा आहे फर्स्ट रूल. ठीक आहे, तुम्हाला समजण्यासाठी मी ड्रॉ केलं नव्हतं, फक्त मिरर, त्याचा फोकस आणि सेंटर ऑफ कर्वेचर आणि पोल आणि प्रिन्सिपल ॲक्सिस एवढेच मी ड्रॉ केले होते. तर इफ इन्सिडेंट रे इज पॅरलल टू प्रिन्सिपल ॲक्सिस, रिफ्लेक्टेड रे पासेस फ्रॉम द फोकस ऑफ द मिरर. सेकंड आहे, इफ अन इन्सिडेंट रे पासेस थ्रू द प्रिन्सिपल फोकस ऑफ द मिरर, द रिफ्लेक्टेड रे इज पॅरलल टू प्रिन्सिपल ॲक्सिस. आता जर इन्सिडेंट रे ही फोकस मधून जात असेल तर रिफ्लेक्टेड रे ही पॅरलल असते प्रिन्सिपल ॲक्सिसला, याच्या उलट. इफ इन्सिडेंट रे पासेस थ्रू द फोकस देन रिफ्लेक्टेड रे इज पॅरलल टू प्रिन्सिपल ॲक्सिस. ओके, आणि थर्ड आहे, इफ एन इन्सिडेंट रे पासेस थ्रू द सेंटर ऑफ कर्वेचर ऑफ द मिरर, द रिफ्लेक्टेड रे ट्रेसेस द सेम पाथ बॅक. आणि जर सेंटर ऑफ कर्वेचर मधून एखादी लाईट रे जात असेल, ही झाली इन्सिडेंट रे, तर ती रिफ्लेक्ट ही तिथूनच होईल. ठीक आहे, ट्रेसेस द सेम पाथ बॅक. आता थर्ड आहे, फिल इन द ब्लँक्स युजिंग फॉलोइंग वर्ड्स, 20 हर्ट्स ऑडिबल, 20,000 हर्ट्स इनऑडिबल, मोर ऑर लेस. हे वर्ड यूज करून खाली पॅरेग्राफ पूर्ण पॅसेजच दिलेला आहे, तो आपल्याला कम्प्लीट करायचा आहे. कपॅसिटी ऑफ ह्युमन hearing sound of human ear is about 20 hertz to 20,000 hertz means we can hear such type of sound called as audible sound. Human ear cannot hear sound having frequency less than 20 hertz and more than 20,000 hertz. Sound generated by pendulum, sound before earthquake, these type of sound are less than 20 hertz means these are inaudible sound. And sound having frequency more than inaudible called as audible sound. अशा प्रकारे हा पॅराग्राफ होता. इथे इथे प्ले आन्सर्स येतात. क्वेश्चन 4 आहे, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स बाय युझिंग द डायग्राम. तर फर्स्ट आहे, व्हॉट इज द नेम ऑफ अबाउ स्ट्रीप. तर स्ट्रीप दिलेली आहे डायग्राम, ते मी दाखवून देईल. पीएच स्केलची स्ट्रीप आहे ते. हाऊ कॅन वी कन्क्लूड वेदर अ सबस्टन्स इज ॲसिडिक, बेसिक ऑर न्यूट्रल. If the color of pH scale changes when dipped into the solution, from 7 to 1 acid, from 7 to 14 base, from 7 neutral. आता याच्यातही दुसरा आन्सर असू शकते का, the pH scale changes its color when it comes in contact with acid, base or salt. ठीक आहे, कारण की इथे आपण डायरेक्ट ॲसिडचे नंबर्स लिहिलेले आहे, बेसचे, न्यूट्रलचे, तर त्याच्यात डेफिनेशनही असू शकते. नंतर सी आहे, व्हॉट इज द पी एच व्हॅल्यू ऑफ न्यूट्रल साल्ट. तर 7 राहील, तेव्हाच तर आपण न्यूट्रल म्हणतो. क्वेश्चन 5 आहे, ऑब्झर्व द फॉलोइंग डायग्राम अँड आन्सर द क्वेश्चन, विच टाईप ऑफ टेलिस्कोप इट इज. कॅसेग्रेन टेलिस्कोप आहे. लेबल द डायग्राम, तर डायग्राम बी काढलेली आहे आणि त्याला लेबल सुद्धा आपण दिलेला आहे. आय पीस आहे, कॉन्केव मिरर आहे, कॉन्वेक्स मिरर आणि हा लाईट सोर्स आहे. ओके, त्याच्यानंतर आहे 6th क्वेश्चन, आन्सर द क्वेश्चन्स फ्रॉम द फॉलोइंग फिगर. अजून एक पिक्चर दिलेली आहे, ते बघून घेऊ आपण नंतर. फर्स्ट आहे त्याच्यामध्ये, विच टर्मिनल हॅज हाय पोटेन्शियल. तर इलेक्ट्रिक पोटेन्शियल ऑफ ए इज हायर दॅन बी. पॉझिटिव्हचं जास्त पोटेन्शियल आहे निगेटिव्हपेक्षा. व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन इन ए अँड बी. डायरेक्शन ऑफ करंट इज फ्रॉम बी टू ए. बी पासून ए पर्यंत डायरेक्शन आहे करंटचा. वेन विल द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन स्टॉप. इलेक्ट्रॉनचा फ्लो केव्हा स्टॉप होणार. द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन विल स्टॉप वेन द कंडक्टर्स ए अँड बी विल बी ॲट द सेम इलेक्ट्रिक पोटेन्शियल. जेव्हा ते सेम पोटेन्शियलवर येऊन जाईल तेव्हा एक इलेक्ट्रिसिटी फ्लो होणं स्टॉप होऊन जाईल. ओके, तशा प्रकारे आपली सायन्स अँड टेक्नॉलॉजी टेस्ट 3rd म्हणजे जे फायनल टेस्ट होती ते आपण बघितली. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि व्हिडिओ लाईक केल्याबद्दल थँक्यू. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल देन बाय.